तर हॅलो मित्रांनो, तुमचा परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. तर आज आम्ही आमच्या गावातला प्रसिद्ध देवस्थान ऐतिहासिक पांडवकालीन स्वयंभू श्री लिंगेश्वर मंदिर ह्या ठिकाणावर आम्ही पाया पडाक जात असा. मी आणि माझे पाठीमित्र तुमका दिसतच असतात. तर आज आम्ही असंच प्लॅन केला होता, सगळेजण फ्री होता आहोत, आपण त्या मंदिरात पाया पडून येऊया. तर आज आम्ही चालला. तर तुम्ही यो ब्लॉग शेवटपर्यंत बघित राहा. तर मित्रांनो, मी तुमका आता मगाशीचा मंदिर सांगत आहे, त्या मंदिरात आपण आलेले आहोत. तर माझे मित्र पुढे गेले आहेत, तर आपण पण आता जाऊया. हे बघा, हा आता मंदिर. तर चला तुमका मंदिर दाखवते. खूप असा सुंदर सुंदर असा कोरीव काम केलेला मंदिरात आणि खूप प्राचीन कालीन मंदिर. तर आपण आता मंदिरात दिलेले असा बेल दामकिशोर पुष्कर झालं तिथं. तिथं गणपतीची मूर्ती आहे. आणि आपण आतमध्ये गेलेले असा. तर समोर तुम्ही शिवलिंग बघा, किती सुंदर असा शिवलिंग आहे. बघा, पूजा चालू आहे. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था. ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता महानता. सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा. अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. तर आता आमचं पाया पडण झालेलं आहे. आता आम्ही बाहेर जाता. चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में. प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में जटाओं में जटाओं में. दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया. समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा, द्वंद्व दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा. अमृत सभी मैं बांट के, प्याला विष का तूने खुद पिया. तुळशीजवळला. तर इकडे बघा तुळस आणि सिया.
यायला ए यायला काय का कशा तर ह्या बघा तुमका समोर मी मंदिर दाखवतोय. अतिशय सुंदर असा समोर मंदिर आहे आणि या मंदिराच्या ठीक समोर बघा ही अशी बावडी आहे दाखवतो. ह्या बावडे पायरे पण आहेत खाली जाऊ तर थांबा तुमका दाखवते. मी पुढे खाली मी जायत ना पण अर्ध्यावरसून दाखवते. काळोख बाग असलो हा तो खाली काय दिसणार पण ना. आणि इकडे लय मोठे बेडू कासव बिसव त्याच्यामुळे मी काय खाली जायत नाही. ते बघा ही बावडी आहे आणि इकडे बाजूक बघा सगळी शेती केलेली आहे. हा आणि आता आपण मंदिराच्या पाठी जाऊया पाया पडू. इकडे आता पाया आणि समोर तुम्ही बघू शकता समोर नंदी आहात. तर बघा हे पाया पडतात बेल बिल वाहून. तर मित्रांनो तुमका जर या मंदिरात येऊचं असाल तर तुम्ही खुशाल येवा. देवगड इथे क्रियेसडा या गावात आहे. तर तुम्ही देवगड क्रियेसड्यात आल्यानंतर कोणालाही विचारा. हे बघा हे मंदिर आहे. हे इकडे मंदिर आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही यावा इकडे. तर आमचा आता पाया पडून झालेला असा. बघा यांची आता काय मस्ती चालू आहे. मी व्हिडिओ बनवते म्हणून मस्त काय यांका सांगणार आता. ती मध्ये दोन बायका येईल त्याच्यामुळे मी जरा लाजच होतो व्हिडिओ करू. पण ती आता गेली आहेत त्याच्यामुळे बघा बसला आम्ही असे शांतपैकी बसला. तर मित्रांनो या मंदिराचं काम हालीच केलेला म्हणजे यावर्षीच केलेला. तर हे बघा नवीन लादी बिदी बसवलेले आहेत. तुमका आम्ही पूर्ण मंदिर दाखवलेलं आहे नाही तर बघा पण आतमध्ये गेल्यावर इकडे अशी बसाक जागा पूर्ण अशी गोल अशी बसाक जागा. त्याच्या पुढचं मी तुमका मग अशी दाखवलेलं आहे. मित्रांनो आता आम्ही मंदिरात पाठी पाया वगैरे पडून दिला आणि आता आम्ही घरात चालला. तर हे बघा माझे पाठी भाव सध्या. तर जर तुमका यो ब्लॉग जरासुद्धा आवडलो असतात तर आपल्या ब्लॉगला एक लाईक करा आणि जर कोण नवीन येलं असत तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारची व्हिडिओ तुमका रोज नाही पण आठवड्यातनं 1-2 ब्लॉग बघू मिळतील. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या भावाचं चॅनल आहे असं समजून सबस्क्राईब करा. तर बाय.